Hi friends, in this video today we are going to solve practice set 2.2. लास्ट व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 2.2 मधील फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ फिफ्थ इक्वेशन सॉल्व केलेली आहेत. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिस सेट 2.2 मधील एक्झाम्पल 7 to 12 मीन्स इक्वेशन 7 to इक्वेशन 12 सॉल्व करणार आहोत. आपण जर या चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच शेअर करा. प्रॅक्टिस सेट 2.2 एक्झाम्पल 7 √2x² + 7x + 5² = 0. To solve this quadratic equation by factorization, complete the following activity. आपल्याला ही ऍक्टिव्हिटी कम्प्लीट करायची आहे. सोल्युशन: √2x² + 7x + 5² = 0. सो या ठिकाणी आपल्याला मल्टिप्लिकेशन किती पाहिजे? √2 × 5√2 = 5. √2 × √2 √2 × √2 = 2. सो 5 × 2 = 10. सो आपल्याला मल्टिप्लिकेशन 10 पाहिजे आणि ऍडिशन 7. आपल्याला मिडल टर्म स्प्लिट करण्यासाठी दोन नंबर्स फाइंड करायचे आहेत. त्या दोन नंबरचा मल्टिप्लिकेशन किती पाहिजे? 10. अँड ऍडिशन किती पाहिजे? 7. असे दोन नंबर्स, ज्या दोन नंबरचा मल्टिप्लिकेशन किती येतोय? 10 येतोय, प्रोडक्ट 10 येतोय आणि ऍडिशन 7 येतोय. असे दोन नंबर्स आहेत 5 × 2. 5 × 2 = 10 आणि 5 + 2 = 7. ओके, आता 7 मिडल टर्मला आपण काय करूया? स्प्लिट करूया. म्हणजे 7x = 5x + 2x. ओके, दोन बॉक्स आपण कम्प्लीट केलेले आहेत. त्या दोन मध्ये टेकिंग x कॉमन घेतलेला आहे. जर x कॉमन घेतला असेल, दोन टर्म मधून आपण जर x कॉमन घेतले तर काय उरेल ब्रॅकेट मध्ये? √2 आणि x. हा x आपण कॉमन घेतलाय, या ठिकाणी काय शिल्लक राहील? 5. सो फर्स्ट ब्रॅकेट मध्ये काय आलंय? √2x + 5. सीएल 2x + 5√2 यामध्ये कॉमन काय घेतलंय? की √2 2x. सीएल 2x मीन्स व्हॉट? 2 आपण असं लिहू शकतो √2 × √2 × x. √2 × √2 × x कॉमन काय घेतलंय? √2. आता या 2x मधला √2 आपण कॉमन घेतलाय, म्हणजे काय शिल्लक राहील? √2x. गॉट इट? हा √2 आपण कॉमन घेतलेला आहे, म्हणजेच काय शिल्लक राहील? √2 × x. √2 कॉमन घेतलंय, या ठिकाणी काय शिल्लक राहील? 5. सी या दोन्ही ब्रॅकेट सेम झालेले आहेत. सो या ठिकाणी ब्रॅकेट मध्ये काय येईल? x + √2 या ठिकाणी घेतलेलं आहे. सो या ठिकाणी कॉमन काय घेणार आपण आहे? √2x + 5. सो √2x + 5 = √2 × 5. सेकंड ब्रॅकेट x + √2 = 0. सो फर्स्ट ब्रॅकेट = 0 मीन्स √2x + 5 = 0 और x + √2 = 0. सो देअर फोर x = हे 5 या साईडला गेले, म्हणजे मायनस झाले, -5. हे √2 आहे, ते काय ना अपॉन मध्ये जातील, अपॉन √2. सो -5/√2 और x = -√2. सो देअर फोर -5/√2 अँड √-√2 आर रूट्स ऑफ द इक्वेशन. अंडरस्टूड? आपण ही ऍक्टिव्हिटी कम्प्लीट केलेली आहे. सो यानंतर आपण क्वेश्चन नंबर एक्झाम्पल नंबर 8 सॉल्व करूया. 3x²
माइनस 2 स्क्वेअर रूट x इज इक्वल सो प्लस 2 इज इक्वल टू 0। तो या ठिकाणी मल्टीप्लिकेशन किती पाहिजे 3 इंटू 2 इज इक्वल टू 6 मल्टीप्लिकेशन 6 आणि या ठिकाणी प्लस साइन आहे म्हणजे हे ऍडिशन आहे। आपल्या असे दोन नंबर्स फाइंड करायचे आहेत त्या दोन नंबर्स मल्टीप्लिकेशन 6 आहे आणि ऍडिशन 2 रूट 6 आहे। मल्टीप्लिकेशन 6 आणि ऍडिशन 2 रूट 6 म्हणजे आपल्या मिडल टर्मला काय करायचं स्प्लिट करण्यासाठी दोन नंबर्स फाइंड करायचे आहेत ते दोन नंबर्सचे प्रोडक्ट येतोय 6 प्रोडक्ट प्लस 6 अँड ऍडिशन मायनस 2 रूट 6 म्हणजेच या ठिकाणी आपल्याला दोन नंबर्स फाइंड करायचे। दोन नंबर्स कोणते येतील जे रूट 6 आहेत म्हणजे रूट 6 रूट 6 रूट 6 इंटू रूट 6 6 ओके। तर या ठिकाणी प्लस साइन आहे या ठिकाणी प्लस साइन असेल तर हे साइन दोन्ही नंबरला देतो आपण म्हणजे मायनस रूट 6 मायनस रूट 6 म्हणजे आपण हे कसं लिहिणार 3x स्क्वेअर मायनस रूट 6x मायनस स्क्वेअर रूट 6x प्लस 2 इज इक्वल टू 0 गॉट इट। आता या दोन नंबर मधून आपण काय करूया कॉमन काढूया। सो आपण आणखी एक स्टेप वाढूया या ठिकाणी 3x स्क्वेअर रूट 6 म्हणजे आपण असं लिहू शकतो रूट 3 इंटू रूट 2 इंटू एक्स रूट 6 म्हणजे रूट 3 इंटू रूट 2 इंटू एक्स आणि हे 2 आपण कसं लिहू शकतोय रूट 2 इंटू रूट 2 इज इक्वल टू 0 इज इक्वल टू 0। सो तुम्हाला समजायला खूप इझी झाले हे पण आपण असं लिहू शकतो 3 म्हणजेच काय रूट 3 इंटू रूट 3। ही स्टेप एक्झाम मध्ये नाही लिहिली तरी हरकत नाही पण तुम्हाला समजण्यासाठी आपण ही स्टेप लिहिलेली आहे ओके। 3x स्क्वेअर मीन्स रूट 3 इंटू रूट 3x स्क्वेअर रूट 6 मीन्स रूट 3 इंटू रूट 2x रूट 3 इंटू रूट 2x अँड 2 मीन्स रूट 2 इंटू रूट 2 इज इक्वल टू 0। तर यामध्ये कॉमन काय घेणार आहे रूट 3 रूट 3 आणि हा x कॉमन आहे म्हणजे रूट 3 कॉमन अँड x इज कॉमन। सो या ब्रॅकेटमध्ये काय शिल्लक राहील हा रूट 3 आपण कॉमन घेतला हा रूट 3 शिल्लक आहे। सो रूट 3 हा या ठिकाणी 2x स्क्वेअर आहे त्यापैकी 1x आपण या ठिकाणी घेतलेला आहे 1x या ठिकाणी राहील मायनस रूट 3 आपण बाहेर घेतला आहे हा एक्स पण बाहेर घेतलेला आहे या ठिकाणी काय रूट 2 मायनस या ठिकाणी कॉमन काय रूट 2 कॉमन दिसतोय रूट 2 रूट 2 रूट 2 इज कॉमन। सो इन ब्रॅकेट रूट 3 इंटू एक्स ब्रॅकेटच्या बाहेर साईन मायनस घेतले हे साईन कॉमन चेंज होणार मायनस हा रूट 2 बाहेर घेतलाय हा रूट 2 या ठिकाणी शिल्लक आहे सी एल हे दोन्ही ब्रॅकेट काय आले सेम झाले। सो रूट 3x मायनस रूट 2 हे आपण कॉमन घेतले तर सेकंड ब्रॅकेटमध्ये काय शिल्लक राहील रूट 3x मायनस रूट 2 इज इक्वल टू 0। सो फर्स्ट ब्रॅकेट इज इक्वल टू 0 और सेकेंड ब्रॅकेट इज इक्वल टू 0 मीन्स रूट 3 एक्स मायनस रूट 2 इज इक्वल टू 0। सो देअरफोर रूट 3 एक्स इज इक्वल टू मायनस 2 या साईडला घ्या प्लस रूट 2 और रूट 3 एक्स इज इक्वल टू प्लस रूट 2। सो देअरफोर एक्स इज इक्वल टू रूट 2 अपॉन रूट 3 और एक्स इज इक्वल टू रूट 2 अपॉन रूट 3 हे तुम्ही या प्रकारे सुद्धा लिहू शकता एक्स इज इक्वल टू रूट 2 अपॉन 3 और एक्स इज इक्वल टू रूट 2 अपॉन 3। सो देअरफोर तुम्ही लिहू शकता रूट 2 अपॉन रूट 3 अँड रूट 2 अपॉन रूट 3 आर रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रेटिक इक्वेशन व्हाट इट। सो नेक्स्ट एग्जांपल 9
2m into in bracket m minus 24 is equal to 50. ओके आता आपले या इक्वेशन से फैक्टर्स फाइंड करायचे. सो ब्रैकेट च्या बाहेर 2 आहे आणि या ठिकाणी 50 आहे. सो आपण 50 ला 2 ने डिवाइड करू शकतो. सो 50 ला 2 ने डिवाइड केले तर इक्वेशन काय होईल, सिंपल होईल. सो आपल्याला या प्रकारे हे लिहिता येईल, m इन ब्रैकेट सॉरी m into इन ब्रैकेट m minus 24 इज इक्वल टू 50 डिवाइड बाय 2. 2 ने या ठिकाणी डिवाइड केले. सो m इन ब्रैकेट m minus 24 इज इक्वल टू 25. 2 ने जर आपण 50 ला डिवाइड केले तर आंसर किती येईल, 25. सो नेक्स्ट m ने ह्या ब्रैकेट ने मल्टीप्लाय करा. m इंटू m m स्क्वेअर, m इंटू 24 दॅट इज 24m आणि 25 या साईडला घ्या, मायनस होतील. सो आपल्या क्वाड्रेटिक इक्वेशन कोणते तयार झाले, तर या ठिकाणी m स्क्वेअर मायनस 20m मायनस 25 इज इक्वल टू 0. कारण इक्वेशन सॉल्व करताना आपल्याला एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0 या फॉर्ममध्ये हे इक्वेशन आपल्याला लिहावं लागतं, नंतर त्याचे फॅक्टर्स फाईन करायचे असतात. ओके तर या ठिकाणी मल्टिप्लिकेशन किती पाहिजे, मायनस 25. आणि या ठिकाणी मायनस आहे म्हणजे सबस्ट्रॅक्शन किती पाहिजे, 24. आपले असे दोन नंबर्स फाइंड करायचे आहेत, त्या दोन नंबर्सचे मल्टिप्लिकेशन मायनस 25 येते आणि सबस्ट्रॅक्शन 24 येईल. तर दोन नंबर्स कोणते येतील, तर 25 वन्स आर 25. तर या ठिकाणीचं साईन मायनस असेल तर हे साईन या सेकंड टर्मचं साईन यापैकी मोठ्या नंबर्सला आणि त्याच्या अपोजिट स्मॉलर नंबरला. ओके सो आपण कसं लिहिता येईल, एम स्क्वेअर. आता या मिडल टर्मला काय करतो, आपण स्प्लिट करतोय. स्प्लिट कसं करणार, 25m मायनस 25m प्लस 1m मायनस 25 इज इक्वल टू 0. आता हे दोन दोन टर्मचे काय करा, ग्रुप तयार करा. सो ग्रुप तयार करायला काय येईल, यामध्ये कॉमन काय दिसतंय, m कॉमन. सो इन ब्रॅकेट m मायनस 25, या ठिकाणी काहीच कॉमन नाही म्हणजे इथे 1 कॉमन आहे, येणार m मायनस 25 इज इक्वल टू 0. सो m मायनस 25, m मायनस 25 टेकिंग कॉमन. सो m मायनस 25 कॉमन आहे. सो सेकंड ब्रॅकेटमध्ये काय येईल, m प्लस 1. सो m मायनस 25 फर्स्ट ब्रॅकेट इज इक्वल टू 0 ऑर सेकंड ब्रॅकेट इज इक्वल टू 0. सो देअरफोर m इज इक्वल टू 20 मायनस 25 या साईडला घ्या, प्लस 25 होते, ऑर m इज इक्वल टू मायनस 1. सो देअरफोर 25 अँड मायनस 1 आर रूट्स ऑफ द आर रूट ऑफ द गिवन क्वाड्रेटिक इक्वेशन. सो नेक्स्ट इक्वेशन 10, एक्झाम्पल 10 सॉल्व करूया. 25m स्क्वेअर इज इक्वल टू 9. 25m स्क्वेअर इज इक्वल टू 9. सो या ठिकाणी 2 टर्म्स आहेत. या अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये किती टर्म्स होते, 3 टर्म्स होते. तर 3 टर्म्स असतील तर आपल्याला मेथड्स माहिती आहे. या ठिकाणी 2 टर्म्स आहेत म्हणजे या अगोदरच्या मेथड्समध्ये, या अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये आपण जी मेथड वापरली त्या मेथडनी हे एक्झाम्पल सॉल्व्ह करता येणार नाही. तर हे एक्झाम्पल कोणत्या पद्धतीने सॉल्व्ह करता येते ते आपण बघूया. सो व्हॉट इज गिवन, 25m स्क्वेअर इज इक्वल टू 9. हे आपल्याला या प्रकारे सुद्धा लिहितं, 25m स्क्वेअर हे 9 या साईडला घ्या. सो मायनस 9 इज इक्वल टू 0. 25 स्क्वेअर नंबर, 25 अँड 9 हे स्क्वेअर नंबर्स आहेत, म्हणजे आपल्याला हे असं लिहिता येईल, 25 मीन्स 5m ब्रॅकेट स्क्वेअर. 5 स्क्वेअर इज 25, m स्क्वेअर इज m स्क्वेअर. सो 25m स्क्वेअर आपण या प्रकारे लिहिले. सो 9 कोणत्या नंबरचा स्क्वेअर आहे, तर 3 चा स्क्वेअर. सो या प्रकारे लिहिले, 5m स्क्वेअर मायनस 3 स्क्वेअर. ओके आता तुम्हाला फॉर्म्युला आठवत असेल, ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर. फॉर्म्युला कोणता, या ठिकाणी ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू फर्स्ट ब्रॅकेट ए प्लस बी, सेकंड ब्रॅकेट ए मायनस बी. फर्स्ट ब्रॅकेट ए प्लस बी, सेकंड ब्रॅकेट ए मायनस बी. या फॉर्म्युलाचा वापर करून तुम्ही हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकता. सो हियर ए इज इक्वल टू 5m, बी इज इक्वल टू 3. सो याचे फॅक्टर कसे पाडता येतील, फर्स्ट ब्रॅकेटमध्ये काय येईल, ए प्लस बी, म्हणजेच फर्स्ट ब्रॅकेटमध्ये काय येईल, इथे ए म्हणजेच काय, 5m, बी म्हणजे किती आहे, 3. सो 5m प्लस 3,
Second, a minus b, that is 5 a minus 3 is equal to 0. So, दोन ब्रैकेट आपण फाइंड केलेले आहेत. So, first bracket is equal to 0 or second bracket is equal to 0. So, therefore, 5m is equal to plus 3 का होणार minus 3 or 5m is equal to 3. So, therefore, m is equal to minus 3 upon m or m is equal to 3 upon 5. So, therefore, minus 3 upon 5 and plus 3 upon 5 are roots of the given quadratic equation. समझ आया तुम्हाला? ओके. आता हेच एग्जांपल आणखी आपण एका मेथड ने सॉल्व करूया. ओके, व्हाट इज गिवन? 25m² = 9. सो देअरफोर m स्क्वेअर इज इक्वल टू आपल्याला या प्रकारे लिहिता येईल 9/25. ओके, सो नाउ टेकिंग स्क्वेअर रूट ऑल बोथ साइड, दोन्ही साइडचे स्क्वेअर रूट फाइंड करा. m स्क्वेअरचे स्क्वेअर रूट किती येणार? m इज इक्वल टू 9/25 स्क्वेअर रूट काय येणार? प्लस मायनस 3/5. 9 स्क्वेअर रूट किती? 3. 525 स्क्वेअर रूट किती? 5. सो प्लस मायनस 3/5. सो देअरफोर m इज इक्वल टू, एकदा प्लस घ्या, प्लस 3/5 और m इज इक्वल टू मायनस 3/5. हेच आंसर या ठिकाणी देखो, प्लस 3/5 और मायनस 3/5. सो देअरफोर प्लस 3/5 एंड मायनस 3/5 आर द रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रेटिक इक्वेशन. कोणत्याही मेथडने तुम्ही सॉल्व करू शकता. सो नेक्स्ट एक्झाम्पल्स 11. 7m² = 21m. 7m² = 21m. सो 7m² हे 21m या साईडला घ्या, काय होतील? -21m = 0. या दोघांमध्ये कॉमन काय? 7 टेबलमध्ये 21 येतात, म्हणजे 7 सुद्धा कॉमन आहेत. या ठिकाणी m कॉमन दिसतोय. सो काय येणार? 7 तर कॉमन घेतलंय, m स्क्वेअर मधला 1m ब्रॅकेटच्या बाहेर घेतलंय. सो 1m या ठिकाणी ब्रॅकेटच्या आतमध्ये येईल. सो 7m इन ब्रॅकेट m, 7 3s are 21. सो या ठिकाणी 3 येतो, 7 3s are 21. एम आपण कॉमन घेतलेलं आहे, सो इज इक्वल टू 0. सो देअरफोर 7m = 0 और m मायनस 3 = 0. सो देअरफोर m इज इक्वल टू काय झालं? 0/7 = 0. सो m इज इक्वल टू 0 और m इज इक्वल टू 3. सो देअरफोर 0 एंड 3 आर रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रेटिक इक्वेशन, रूट्स ऑफ द इक्वेशन. अंडरस्टूड? सो नेक्स्ट एग्जाम्पल 12. m² - 11 = 0. आता हेच एक्झाम्पल आपल्याला, या एक्झाम्पलला जी मेथड वापरलेली आहे त्याच मेथडने आपल्याला ते एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. सो या ठिकाणी आपण लिहू शकता m² 11 हा कोणत्या नंबरचा स्क्वेअर आहे? 11 हा स्क्वेअर नंबर नाही, मग आपल्याला या प्रकारे लिहिता येईल, √11² स्क्वेअर रूट 11चा स्क्वेअर किती येतोय? 11. ओके, सो या प्रकारे आपण लिहिता येईल. आता फॉर्म्युला कोणता यूज करणार? a² - b² = फर्स्ट ब्रॅकेट a + b, सेकंड ब्रॅकेट a + b. कोणता फॉर्म्युला? a² - b² = a + b, सेकंड ब्रॅकेट a - b. सो हियर a = m, b = √2. सो देअरफोर m² - √11² = m + √11, सेकंड ब्रॅकेट काय येणार? m - √11 = 0. ओके, सो देअरफोर फर्स्ट ब्रॅकेट इज इक्वल टू 0 और सेकंड ब्रॅकेट इज इक्वल टू 0. सो देअरफोर m इज इक्वल टू, हे +√11 आहे, काय होणार? -√11 और m इज इक्वल टू +√11. सो देअरफोर
माइनस रूट 11 और प्लस स्क्वेयर रूट 11 आर रूट्स ऑफ द गिवन क्वाड्रेटिक इक्वेशन. ओके, तुम्ही सेकंड मेथड ने सुद्धा सॉल्व करू शकता. एम स्क्वेअर मायनस 11 इज इक्वल टू 0, सो देअरफोर एम इज इक्वल टू एम स्क्वेअर इज इक्वल टू 11, टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड, सो एम इज इक्वल टू प्लस मायनस 11, सो देअरफोर एम इज इक्वल टू प्लस रूट 11 और एम इज इक्वल टू मायनस रूट 11, सो देअरफोर रूट 11 प्लस रूट 11 and minus root 11 are the roots of the given quadratic equation. Understood? So, या प्रकारे आपण practice set 2.2 complete solve केलेलं आहे. Thank you.